नमस्कार. कम्युनिकेअर ट्रस्टद्वारा आयोजित कलायडोस्कोपच्या 5व्या संस्करणात तुमच्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे. आज आपल्याबरोबर इथे गोव्यातल्या वेगवेगळ्या शाळांचे विद्यार्थी उपस्थित आहे आणि आपण पाहूया की यांच्यापैकी सगळ्यात छान सगळ्यात उत्तम मराठी कोणाला बोलता लिहिता आणि वाचता येते. आज आपल्याबरोबर इथे 4 टीम्स आहे आणि त्यांचा मी तुम्हाला परिचय करून देतो. सगळ्यात पहिले आहे कुसुम मागरज. माझं नाव सूरज गायकवाड आहे. माझं नाव सिद्धी सुनील डोळे आहे आणि आम्ही पीपल्स उच्च माध्यमिक विद्यालयातून आले आहोत. तर ही होती कुसुम मागरजची टीम आणि याच्या पुढे आहे गोदावरी. माझं नाव आर्या प्रभुदेसाई आहे. माझं नाव दुर्गाश्री अनिल कुमार सरदेशपांडे आहे आणि आम्ही दोघे GVM उच्च माध्यमिक विद्यालयातून आलो आहोत. तर ही होती गोदावरीची टीम आणि तिसरी जी टीम आहे ती आहे बाकीबाब बोरकरची टीम. माझं नाव आहे शिवानी गावकर. माझं नाव मधुरा वेतोस्कर आहे. आम्ही अवर लेडी ऑफ द रोजरी उच्च माध्यमिक विद्यालय दोनापावला येथून आलो आहोत. तर ही होती बाकीबाब बोरकरची टीम आणि सगळ्यात शेवटी आहे कल्पना चावलाची टीम. माझं नाव नविशा नाईक. माझं नाव प्रतीक्षा वळवईकर. आम्ही मुस्टिफान उच्च माध्यमिक विद्यालयातून आलो आहोत. चला परत एकदा यांचं स्वागत करूया आणि इथे प्रेक्षकगण पण उपस्थित आहे. त्यांना प्रोत्साहन द्यायला त्यांना एकदा टाळ्या, जोरदार टाळ्या म्हणतो. माझं नाव सचिन चट्टे आहे आणि कार्यक्रम सुरू करायच्या आधी मला तुम्हाला हे सांगायचं आहे की या 4 टीमपैकी फक्त 2 टीम फायनलमध्ये जातील. आता या कोणत्या 2 टीम आहे ते आपण पाहूया. आता या 4ही टीमांनी खूप अभ्यास केलेला आहे. व्यायाम आणि आरोग्य आणि खेळकूदवर पण यांनी अभ्यास केलेला आहे. तर चला सुरू करूया आजचा कार्यक्रम कलायडोस्कोप. कार्यक्रमाचा पहिला भाग सुरू करूया. विषय आहे व्यायाम आणि आरोग्य, व्याकरण आणि खेळकूद. प्रश्न खूपच सोपे आहे, सगळ्यांना याचं उत्तर देता येईल आणि डावीकडनं उजवीकडे हा पहिला राऊंड सुरू करूया आम्ही. आणि अंक असे आहे, आरोग्य आणि व्यायाम जर तुम्ही प्रश्नाचं बरोबर उत्तर दिलं तर तुम्हाला 6 अंक मिळतील आणि खेळकूदच्या प्रश्नावर 4 अंक मिळतील. आणि जर तुम्हाला प्रश्नाचं उत्तर नाही देता आलं तर जिथे प्रेक्षकगण उपस्थित आहे त्यांना त्याचं उत्तर देता येईल. सुरू करूया. तर चला डावीकडनं सुरू करूया. कुसुम मागरजपासून तुम्हाला कोणता विषय सिलेक्ट करायचा आहे? हेल्थ अँड फिटनेस. हेल्थ अँड फिटनेस म्हणजेच व्यायाम आणि आरोग्य. तर पहिला प्रश्न, आहारातून मिळणाऱ्या ऊर्जेला काय म्हणतात? एअर, कॅलरीज, प्रोटीन की डी हीट? कॅलरीज. कॅलरीज एकदम बरोबर आहे. टाळ्या होऊन जात यांना. यांना 6 अंक मिळतील. आहारातून मिळणाऱ्या ऊर्जेला कॅलरीज म्हणतात. आता पुढे जाऊया गोदावरीकडे. तुम्हाला कोणता विषय पाहिजे? व्याकरण. व्याकरण. व्याकरणवर पण पुष्कळ प्रश्न आहे. व्याकरणवर माझा हा प्रश्न आहे, या शब्दाचं भाववाचक नाव सांगा. उष्ण. उष्णता. उष्णता बिलकुल बरोबर आहे. त्यांना पण 6 अंक मिळतात आणि टाळ्या. आता पुढे जाऊया. आता 2 संघांना मी प्रश्न विचारले, दोघांनी बरोबर उत्तर दिलं आहे. आता तिसऱ्या संघाचं काय होते ते बघूया. बाकीबाब बोरकर, तुम्हाला कोणता विषय पाहिजे? व्याकरण. तुमचा प्रश्न हा आहे, ह्या शब्दाचा विरुद्ध अर्थी शब्द सांगा. शांत. चंचल. नाही, ते बरोबर उत्तर नाही आहे. अशांत. शांतचं बिलकुल अशांत आहे, पण तुम्हाला त्याच्यासाठी काही अंक नाही मिळणार कारण तुम्ही पहिले चंचल म्हटलं. पण हा पहिलाच राऊंड आहे, अजून पुष्कळ प्रश्न आहे. पुढे जाऊया. या राऊंडचा शेवटचा प्रश्न कल्पना चावला टीमला. आणि तुमचा विषय? व्याकरण. व्याकरण. व्याकरण इथे सगळ्यांना आवडते दिसते, पण तुम्हाला सांगू इच्छितो मी की व्याकरणवर हा शेवटचा प्रश्न आहे. आपल्याकडे आणि पुष्कळचे प्रश्न आहे, ते व्यायामावर आहे आणि खेळकूदवर पण आहे. तर व्याकरणवर प्रश्न हा आहे कल्पना चावलाच्या टीमला, ह्या शब्दांचे विशेषण सांगा. आणि शब्द आहे कृपा. कृपाळू. कृपाळू एकदम बरोबर आहे. तुम्हाला मिळतात 6 अंक त्याच्यासाठी आणि जोरदार टाळ्या. याचबरोबर आपला पहिला राऊंड म्हणजे प्रथम राऊंड संपन्न होतो. आणि दुसरा राऊंड सुरू करायच्या आधी मी तुम्हाला काही सांगू इच्छितो. कम्युनिकेअर ट्रस्ट ना केवळ भाषांचं प्रोत्साहन करते, जसं की मराठी, इंग्लिश, हिंदी, पोर्तुगीज, फ्रेंच, तर ते बाकी सामाजिक कार्य पण करतात. जसं की त्यांनी लहान मुलांसाठी एक वर्कशॉप आयोजित केलं होतं, जिथे कचऱ्याचा कसा उपयोग करायचा हे त्यांनी दाखवलं होतं. आणि याची एक लहानशी गोष्ट बघा.
Where is she? I'm hungry. Ah, there you are. Leave me and my children alone. Don't hurt Mama. Come, let's teach him a lesson. Please don't hurt me. I will not hurt you again. I'm proud of you, my children. चला आता दुसरा राऊंड सुरू करूया आणि दुसरा राऊंड सुरू करण्याच्या आधी एक विशेष गोष्ट तुम्हाला सांगू इच्छितो मी. दुसऱ्या राऊंडमध्ये तुम्हाला एक पर्सनॅलिटीची मदत घेता येते. आता ही पर्सनॅलिटी कोण आहे हे तुम्हाला सांगतो मी. तो एक ॲक्टर आहे. तुम्ही सगळ्यांनी त्याला बघितलं असेल. नाव माहिती आहे तुम्हाला? कोणाबद्दल बोलतो आहे मी? नाही? त्यांनी ओ मारिया या चित्रपटात काम केलेलं आहे. कोणाला माहिती आहे? त्याला मराठी बोलता येते, त्याला हिंदी बोलता येते, त्याला इंग्लिश पण बोलता येते. केविन डिमेलो. केविन डिमेलो एकदम बरोबर आहे. तर तुम्हाला केविन डिमेलो यांची मदत घेता येते. आता कशी मदत घेता येते? जर तुम्हाला प्रश्नाचं उत्तर माहिती नसेल तर तुम्ही केविन डिमेलोला फोन करून विचारू शकता त्याचं उत्तर. पण आता प्रॉब्लेम फक्त एकच आहे की जर 6 अंकाचा जर प्रश्न असेल आणि तुम्ही जर केविन डिमेलोची मदत घेतली तर तुम्हाला त्याच्यासाठी फक्त 3 अंक मिळतील. ठीक आहे? कळलं सगळ्यांना? जर तुम्हाला उत्तर माहिती नसेल तर तुम्ही त्याची मदत घेऊ शकता, पण तुम्हाला फक्त त्याचे हाफ पॉईंट्स मिळतील. तर सुरू करूया दुसरा राऊंड. आता दुसरा राऊंड सुरू करूया आम्ही कल्पना चावला टीमकडनं. आणि तुमचा विषय व्यायाम आणि शरीर. व्यायाम आणि आरोग्य. डॅश हे रोम आहाराचे प्रकार आहे. धान्य, भाजी, फळ आणि पाणी यापैकी कोणतं रोम आहाराचं प्रकार आहे? पाणी. पाणी एकदम बरोबर आहे. तुम्हाला मिळतात 6 अंक याच्यासाठी. आणि आता पुढे जाऊया टीम बाकीबाब बोरकरकडे. आणि तुमचा विषय आरोग्य आणि व्यायाम. आरोग्य आणि व्यायाम. तुमचा प्रश्न असा आहे, दैनंदिनी विविध प्रकारात खाणाऱ्या आहाराला काय म्हणतात? ऑप्शन आहे रोम आहार, सात्विक आहार, कवल आहार की शाकाहारी आहार? कवल आहार. कवल आहार पण एकदम बरोबर आहे. तुम्हाला पण मिळतात 6 अंक. तुमचं पहिल्या राऊंडमध्ये उत्तर चुकलं होतं, पण यावेळेस एकदम तुम्ही बरोबर उत्तर दिलेलं आहे. आता पुढे जाऊया टीम गोदावरीकडे. आणि तुमचा विषय आरोग्य आणि व्यायाम. आरोग्य आणि व्यायामवर तुमचा हा प्रश्न आहे. वनस्पतीजन्य आहाराला काय म्हणतात? ऑप्शन्स आहे कवल आहार, शाकाहारी आहार, मांसाहारी आहार, रोम आहार? शाकाहारी आहार. शाकाहारी आहार पण एकदम बरोबर आहे. तुम्हाला मिळतात 6 अंक याच्यासाठी. आता या दुसऱ्या राऊंडमध्ये शेवटचा प्रश्न टीम कुसुम मागरतसाठी. आणि तुमचा विषय आरोग्य आणि व्यायाम. खूप विचार करून सांगितलं तुम्ही. आरोग्य आणि व्यायाम. चला, आरोग्य आणि व्यायामवर हा प्रश्न आहे. शरीर, इंद्रिय, मन आणि डॅश इथे रिक्त स्थान आहे यांच्या संयुक्ती कारणाने जीवन बनते. आणि तुमचे ऑप्शन्स आहे आत्मा, सुख, हवा, व्यायाम. आत्मा. आत्मा एकदम बरोबर उत्तर आहे. तुम्हाला मिळतात 6 अंक याच्यासाठी. तर याचबरोबर आमचा दुसरा राऊंड संपला आहे. आता तिसरा राऊंड सुरू करूया आम्ही. चला आता वळूया आपण तिसऱ्या राऊंडकडे. हा जो तिसरा राऊंड आहे हा थोडा वेगळा आहे, थोडा विशेष आहे. ह्या राऊंडमध्ये तुमच्या टेबलवर एक लिफाफा आहे. तो तुम्हाला लिफाफा उघडायचा आहे आणि त्याच्यात एक शब्द आहे. तुमच्यापैकी एकाने येऊन या ड्रॉइंग बोर्डवर त्याचं चित्र काढायचं आणि तुमचा जो पार्टनर तिथे उभा राहील त्यांनी तो शब्द ओळखायचा की तो काय लिहायचा प्रयत्न करून राहिले ते. कळलं? आता याच्यासाठी तुम्हाला किती अंक मिळतील? तुम्हाला 30 सेकंड मिळतील हे करायला. आणि जर तुम्ही बरोबर उत्तर दिलं तर तुम्हाला 6 अंक मिळतील. जर तुम्ही चुकीचं उत्तर दिलं किंवा उत्तर नाही दिलं तर तुमचे 6 अंक जातील, म्हणजे -6 त्याच्यासाठी. ठीक आहे? ऑल द बेस्ट. चला आता सुरू करूया आपण टीम कुसुम मागरजकडनं. आणि तुम्हाला ते आता काढून दाखवायचं आहे.
कुसुम मागरे, तुमचा वेळ संपलेला आहे. तुम्हाला 30 सेकंड मिळतात, पण तुम्ही त्याचं उत्तर दिलेलं नाही. पण काही हरकत नाही आहे, कारण सगळ्या टीमना एक एक चान्स मिळेल. तुमचा चान्स हा वाया गेला. पण आता वेळ येते गोदावरीची. तुम्ही तो लिफाफा घेऊन इथे या आणि तुम्हाला आता 30 सेकंड मिळतात. बसणे. एकदम बरोबर. यांना मिळतात 6 अंक आणि जोरदार टाळ्या. गोदावरीने एकदम बरोबर उत्तर दिलं, बसणे. चला आता वळूया तिसऱ्या टीमकडे. बाकीबाब बोरकरची टीम. लिफाफा घेऊन तुम्ही इथे या. तुमचा वेळ सुरू होतो आता. दोरी उड्या. नाही, ते चुकीचं उत्तर आहे. दोरी ओढणे उत्तर नाही आहे. त्यांनी चित्र बरोबर काढलं होतं. नाचणे. ती नाचून राहिली आहे, ती भरतनाट्यम करून राहिली असे दोन्ही हात धरून. तर काही हरकत नाही. तुम्हाला तुमचे 6 अंक गेले, तुम्ही बरोबर उत्तर दिलं नाही म्हणून. पण अजून पुष्कळ राऊंड आहे. आता पुढे वळूया टीम कल्पना चावलाकडे. तुम्ही लिफाफा घेऊन इथे या.